लहान असं ना तेच बरे असतात. 2 धबाके दिले का बरोबर ऐकायचे. बरं झालं तुम्ही सांगितलं म्हणून. नंतर आम्ही आता पुढच्या वेळेस ना मस्तपैकी मांडव आपण घालूया. काम ठेवायचं ना आता. जाऊन तू बसू शकते ना आता. भीती नाही आता वावरू शकतो आपण बिंदास. डबा इकडे पडलाय, तो लाकूड इकडे पडलाय. काम करणाऱ्या माणसांचे बोललो. मी काय काम करतोय सांग मला. मी सुद्धा जागेवर ठेवायची वार्ता केलंस ना, त्यात सगळं झालं मग. आणि काय घे थंडा होऊन जाईल. काय अरे डॉल्बी डॉल. ती डॉल्बी डॉल का डॉल्बी डॉल बोलतात ना. कुठली डॉल कुणाला? ती बावली नाही, थंडी मरणाची आहे. एवढी थंडी मध्ये बाहेर पडायला पण नको असं झालेलं आहे. मी बघ म्हणून घरात बसलो. आता बाहेर होतो तो थंडावलो पुरा. आणि आमच्या कुणाला आम्ही सांगून सांगून थकलो. स्वेटर घाल स्वेटर घाल. कुणाला काय आमचं ऐकायला तयार नाही. स्वेटर असून पण त्याला स्वेटर नाही घालायचे. आता त्याला म्हटलं आता निघायला जायला तर म्हटलं किती म्हणजे जवळजवळ अर्धा तास आणि त्या मागे लागलोय. मला स्वेटर घालून जा स्वेटर घालून जा. सकाळी उठून स्वेटर पण मी साईडला केलं. पाणी येतं एवढी थंडी आहे. थंडी मला ते स्वेटर घाल नको. काय नको. वारा बघ किती बाहेर गार आहे. ऊन आलं तरी बघ. सूर्यनारायण आला. ऊन आला तरी सुद्धा बघ बाहेर किती हवा गार आहे. थंड आहे एकदम. ऊन आलं म्हणजे काय झालं. ऊन आलं पण ते माळावरती हवा आता किती गार असते. नसते. तुला ते गार हवा लागते. इथे आता मला दरवाजा उघडला असता गार हवा लागते. दरवाजा कशाला खोललास पण तू. तावेल सुकवायला थंड हवा. आत्ता बघा दरवाजे आणि खिडक्या उघडल्यात. कारण इतकी थंडी आहे ना. ही बघा ही अजून समोरची बंदच आहे. आत्ता जरासं ऊन आलं आहे तेव्हा उघडलं सर्व. आणि ह्या कुणाला सांगून सांगून आम्ही कंटाळलो. स्वेटर घाल स्वेटर घाल. पण स्वेटर काय घालत नाही. हा बघा सकाळपासून आमचं चालू आहे. थोडासा बाप बघ कशी निघते कुणाला. ऐकत नाही हो मुलं मोठी झाल्यावरती. ते लहान असतात ना तेच बरे असतात. 2 धबाके दिले का बरोबर ऐकायचे. आता मोठे झाल्यावर ऐकत नाही मुलं. चला निघालाय तो. नशीब मोजे घातलेस. बघा सर्दी खोकला पण झालेला आहे पण ऐकायचं नाही आई बाबाचं. जरासं आता काम करायचं आज. तिकडे त्या साईडला मागच्या साईडला. हे उन्हामध्ये किती बरं वाटतं बघा. हा गुलाब दाखवते समोर बघा दिसतंय. आता हे फुलून झालंय 4-5 दिवस. आता हे काढून टाकायला पाहिजे. काय हवं आता. हवं इथे पडलाय. हे टाकलास बघ काल. घाल जरा स्वेटर आणून दे. तो ब्ल्यू वाला घालू का. ब्ल्यू वाला. हा मग तो काळा वाला घाल. हा जरा वेळ घाल ना त्या माळापर्यंत. आणि मग तिथे पुढे गेल्यावर काढून टाकायचं आणि बॅगमध्ये भरून ठेवायचा. गरमी वाटली का. किती गार आहे बघ. भारी वाटतं ना उन्हामध्ये बसून. नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता उन्हामध्ये बसून थोडा वेळ आम्ही आता शेक घेतोय. आणि ते शेक उन्हाचा आणि कामाचं नियोजन चाललेलं आहे की आज काय आपण करायचं. तेच बसून बसून आमचा विचार चाललेला आहे. बघूया तेच दिसतंय समोर काय काय करायचं दिसतंय. म्हणजे कशा पद्धतीने करायचं ते सर्व नियोजन चालू आहे. म्हणजे कुठे सुरुवात करायची आज. थंडी पण आहे ना. कामाला हात लावायला ते पाण्यामध्ये हात घालायचं म्हटलं का नको होतं. वातावरण खूप गार आहे. खूप. अजून ते कसं काही करायला गेलं तर दव आहे ना. झाडांना अजून पाणी आहे. हात लावायला. बघूया छोटे छोटे रोपं पण आलेले आहेत ना. ती लावायचेत. वाफा तयार करायचा आहे. तेच कुठल्या बाजूने करायचा ते सगळं विचार विमर्श चालू आहे. गंभीर चर्चा चालू आहे आमची. बघूया भरपूर काम आहे. तो काय कामाची काही कमी नसते.
तिकडे तांबडा डोबा लाल झालाय, काढ मोठे तांबडे. हां, आणि ते हे पण काढायचे ना. बंद केलेलं आहे ते. नको खोलणं, तुला कोण बोललं? तर सगळ्यात आधी की नाही आम्ही तिथे चाललो आहे. ती आपली जी वेल आहे ना भाजीची, तिथे तुम्हाला बघा मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ते शेंगासारखं बघा रुतलेलं. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्यात की त्या मुळ्याच्या बिया आहेत. हां हां, असू दे. छोटे छोटे म्हणजे मुळ्याच्या काय बरं शेंगा आहेत असं कमेंट्स आल्यात. आणि काही अशी पण कमेंट होती की तुम्हाला माहीत नाही, आणि खरी गोष्ट आहे आम्हाला नाही माहिती हो. हे सर्व पहिल्यांदाच आम्ही बघतोय. तर आता पहिला म्हणून तिकडे आता जाते बघायला. म्हणजे लक्षात आलं की अशा अशा म्हटलं कमेंट्स होत्या. कुणाच्या पण तेच म्हटलं की पहिला आपण बघूया म्हटलं काय आहे ते, आणि माहिती पडेल मग लगेच. मग कारण मुळ्याच्या बघा पानांचा वास असतो ना, त्याच्यामुळे लगेच माहिती पडेल आम्हाला. मग चेक करून घेऊया. बघते मी मुलाच लावले तोडली. आणि आता की नाही ते पान बघा होतं ना, त्याचा वास घेतला. आणि मुळ्याचीच शेंगा आहे ती, वास येतोय बघा. त्याच्यामुळे आता लक्ष ठेवूया, आम्ही पाणी वगैरे टाकूया. म्हणजे बियाणं म्हणून आपल्याला बघा कामाला येईल. कारण जास्त असं नाही आहे, माहीतच नाही आपण काय तिथे पाणी घालणार ना. आता माहिती पडलं ना, आता म्हटलं घालूया. कसं ना मुळ्याच्या पण याला बिया हे शेंगा येतात, हे काय आहे ना, हे नवल सगळं असतं ना. कसं ना, म्हणजे बीज येत ना, बीज आल्याशिवाय त्याला थोडं होणार. आपल्याला आपण नाही नाही, आपल्याला माहितीच नाही ना. आता हे लाल मटारचं कसं माहिती आहे आम्हाला की ते बियाणं वगैरे येतं. मेथीचं पण आम्हाला माहीत नाही. मेथीला पण बियाणं येतं हे पण आपल्याला माहीत नाही, येत असेल तर. आणि मुळ्याचं तर हे पहिल्यांदाच कळतं ना. आता बघूया मेथी पालक वगैरे, पालकचं पण असेल मग बियाणं. ते जून झाल्यानंतर येत असेल का? हां, असं काहीतरी असेल मग. हां, तेच पालक वगैरे आपल्याला लावलेलं आहे ना, त्याविषयी बघा तुम्हाला मी दाखवलं. पण रुजलं आहे हो, बऱ्यापैकी आलं आहे. तुम्हाला मी पाहिजे दाखवते थोड्या वेळानंतर. ते आहे त्या साईडला. तर आता इथे आलो आहे आम्ही. आता बघितलं, आता हे हा मांडव खोलायचा आता का संध्याकाळी? आताच खोलूया आता. आणलं की 2 मिनिटात काम. मी इथे जरा माती पण मध्ये फावडा पण घेऊन ये मग जरा, आणि घमेला पण आण. मग मी फक्त खुरपा घेऊन आली. चला मग आता काय हेच सुरुवात करूया. बरं झालं तुम्ही सांगितलं म्हणून. नंतर आम्ही म्हणजे मी तर कुणाच्या गावाला म्हणत होते की हे जंगली काहीतरी आहे म्हणून. एवढं काय पण आपलं हे पण बरं आहे. चला बियाणं आपल्याला उपयोग येईल. आता त्यावर पाणी वगैरे आम्ही आता टाकूया, माती वगैरे टाकून व्यवस्थित करतो, म्हणजे चांगल्याशी जगेल ती. मला वाटतं अधेमध्ये येऊन गळून पण गेल्याच वाटतं, कारण काय काय आहेत ना दिसतात हे झालेल्या. चला बाबा आपल्या कामाला सुरुवात करूया. खूप गप्पा झाल्या, बाकीचं घरातलं पण काम बाकी आहे. चला आता हा मांडव आहे ना, तो आता काढूनच टाकतो. आता इथपर्यंत आलो आहे तर कुणाच्या गावाने सुरुवात पण केली बघा. आता पुढच्या वेळेस ना मस्तपैकी मांडव आपण घालूया. जरा तुम्ही पण आम्हाला सांगा कशा पद्धतीने घालायचं ते, म्हणजे आम्हाला असं व्यवस्थित माहीत पडेल. मग तुम्ही आहात म्हणून सर्व आम्हाला माहिती मिळते ना, तर कोण सांगतंय. म्हणून तर सगळ्या गोष्टी मी शेअर करते तुमच्याशी. काही पण असं नवीन दिसलं ना का पहिला मी दाखवते तुम्हाला, कारण मला कसं माहिती असं की कुठून ना कुठून कोणतरी म्हटलं सांगेलच कमेंट करून. तर आता हे करून घेतो फटाफट. मांडव आपला इम्पॉर्टंट मांडव आहे. इम्पोर्टेड माणसाने फल किती खाल्लंस तर आहे रे, भरपूर भाजीपाला दिला. इम्पोर्टेड मांडव पण खूप खाल्लं की नाही. काठीच्या वेळा ती वेल काप, ती वेल कापून टाक. काठी नको काढू, ती काठी नको काढू, त्याच्यावरती ती वेल येणार आहे. हे कापून टाकू. हा ती वेल कापा, ती वेल पुढे आहे ती. काठी काढू नको, तिथे दाब परत ती काठी तिथे माती. ते नाही घट्ट झालं. काकाचा नाश्ता करून झालाय तसा. काकाला सकाळी उठला का पहिला नाश्ता येते, दादा करतो ना तेव्हाच. तर आता थोडंसं काम आटपलं आणि मी आता नाश्ता करायला आले. भावेशची वाट बघवते. भावेश बघा आत्ता आला, त्याच्यासाठी खास थांबली होती.
तर आज मसाला पाव केलेला आहे. रेसिपी बघा तुमच्याशी शेअर केलेली आहे मी. पावभाजी बनवायची आणि त्यात असे मस्त कांदा वगैरे भरून बटर वगैरे लावून तसंच केलेलं आहे ते. भावेश सुरुवात कर खायला. तर कुणाच्या बाबाला पण सांगितलं या जरासं खायला, तर येत आहेत ते पण. चला खाऊन घेते. काय मग भावेश, तुला तुझ्याकडे कमेंट्स आहेत की हा मागे एक कमेंट होती की भावेश आमचा कोण आहे म्हणून, सांग रे. पुतण्या म्हणजे आमच्या चुलत दीर आहे ना, त्यांचा मुलगा आहे तो. तर येतो तो दिवसभर असतो इथे अधूनमधून. चांगला आवडला तुला? या थंड होईल मग. नाही असू दे बा, थंड होऊन जाईल नंतरला होईल ते अजून व्हायला अर्धा तास जाईल. तर चला नाश्ता करून घेते पटापट आणि मग बाकीची कामं आवरायचेच. तर नाश्ता करून झाल्यानंतर माझी आंघोळ देवपूजा सगळं करून घेतलं मी आणि जरा तिकडे चालले. काम चालू आहे ना, कुणालच्या बाबांना बघा पाणी हवं आहे. तिथे ना वेल कारल्याची एक जिवंत होती आणि त्याला कारली वगैरे लागली होती, त्याच्यामुळे ती सगळी व्यवस्थित केली त्यांनी आणि अशा काट्या लावल्या साईडनी. आणि आपली घेवड्याची वेल ती पण पसरतच चालली. हे पाणी हवं ना. हां हे बघा इथे माती वगैरे टाकले. ती मुळ्याची आहे ना रोपटं, आता तर पाणी वगैरे टाकतो म्हणजे ती व्यवस्थित राहील मग. आणि अजून येतील पण. आपल्याला बियाणं म्हणून पाहिजे ना, म्हणून मग करूया काहीतरी, जगवूया त्याला चांगलं. आता ही बघा ह्याची वेल कारल्याची. कारली पण काय थंडीतनं धरतात का? हो ना. हे बघा असे चढले. ही बारीक कारले आहे. हे बघा हे ह्या साईजची. आता मातीची टाकूया ना आपण. हां असं सगळं ध्येय होतं ना एकत्र सगळं लावलेलं, त्याच्यामुळे सगळं आता होईल. आणि बऱ्यापैकी हे बघा हे साफ केलं सगळं. जरा झाडू फिरवायचे बाकी आहे. हां किती बापरे वेली, बापरे काही लिमिटच नाही त्या वेलींचा. उलट्या सुलट्या नुसत्या. हे काय सगळं काढून बघा टाकलं इथे. आता हा एवढा भाग झाला साफ, थोडंसं राहिलं आहे तो पण होईल. ही वेल पण चांगली झाली ना घेवड्याची, केवढी पसरले बघ. आताशी सगळीकडे पसरत चालले ते ना फुलार ते आता हळूहळू. तिथे पण कारला आहे, मग अशी भावेशनी पण आणलं नाही कारलं घरात. हा कधी पडला मलाच माहित नाही. बारीक अजून एक आहे तिथे समोर. हा पण ते चवीला चांगले लागतात, जास्त कडून असतात ते छोटीवाली. चला आता जेवढं फळं मिळत आहेत ना तोपर्यंत पाणी बिणी घालायचं, माती बिती घालायची. जगू दे, जगतायत तर जगू दे त्यांना. हा मग तेच ना, नंतर मग पुढचं पुढे बघूया. आणि ही हळद बघा आपली साफ सुकले, काढायची काय आता हळद? आज नको, उद्या. आता आज टाईम नाही, माझं आता घरात काम बाकी आहे. आता मी जेवण वगैरे सगळं करून घेते, मग नंतर संध्याकाळी पण नाही आज टाईम मला. संध्याकाळी मला तिकडे वरच्या साईडला करायचं आहे. चला चांगलं झालं ना. किती बापरे इथे घाण होती, काय जंगल वाढलं होतं. हां आधी नको लावू ना, इथे झाडू फिरूया. काय ते वर जाणार ना एवढं चांगलं होणार. आता वर जाणार जमिनीला पडली. तसं नाही, मी झाडू आणायला पाहिजे होतं. चांगला कचरा सगळा निघाला असता ना मग झाडूने. गोल आता बरोबर लावून ठेवतो. केअर नाही केली, आता केअर करायची एकच आहे ती भरपूर फळ. माहिती कुठे होते आपल्याला घेवड्याची हाय वेल म्हणून. तिला आता व्यवस्थित करूया, माहिती पडली तर करू. कुठं जायचं ह्या रानामध्ये ना? कधी आज जायचं? म्हणजे काय
काम ठेवायचं ना आता संध्याकाळी ना हां पाणी तिघांनी घातलं ना की मग आपण मोकळे होऊ पटपट. पण लवकर घेतलं तर 4-4:30ला. तेच पाणी लवकर घालून घेतलं की आपण मोकळे कारण- एक तास नाही, अर्धा 1 तास भेटला ना हां तरी तुकडे करून आणले तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लावता येतात. आपण दोघांनी जाऊन काढून घेऊया आणि कुणाला सांगूया इकडनं आतनं घ्यायला मग ना. कुणाला घेईल आतमध्ये. हे बघा इथं समोर ह्या रानात जायचे आणि त्या फांद्या आणायच्यात कापून आपल्याला आड्यासाठी पाहिजेत. आता हे सगळं असं लावून घेणार तात्पुरतं. नंतरला बघू मग पाऊस पडते त्यावेळी परत करायचं ना. मग ते जिवंत लावायचं ना कासलं. या जिवंत काटा राहतात ना त्या मग आणणार आणि त्या परत करायलाच पाहिजे. हे फांद्या भेटल्या ना भरपूर मग काय 1 तासाचं काम आहे. मग तिथं आपल्याला तोडायला जरा टाईम जाईल. फक्त लावायला काय पटापट होईल कारण काल आम्ही केलं ना पटकन झालं. काय वेळ नाही लागला काट्या लावायला आणि बांधायला वगैरे. बघूया आता कधी भेटते टाईम. संध्याकाळीच बघूया. आणि रान बघा कसं आता सगळं ओसाड पडत चालले. आता गवतवर सगळं सुकत सुकत चाललं ना त्याच्यामुळे आतलं सगळं दिसतं आता ना. आता अगोदर काय दिसायचं नाही हिरवंगार नुसतं वाटायचं. सर मी जाते आता घरी. माझं जेवण म्हणून करून घेते. हा कचरा सगळा साईडला करून टाका ना त्याला झाडू पाहिजे. आता संध्याकाळीच करूया राहू दे. संध्याकाळी येऊ मी झाडू काढून टाकेन तिथे. सगळं कोयता वगैरे घेऊन ये पण नाही राहून तर इथेचा. कुठला चिखल काय चाललंय पाणी टाकून आलं तर सगळं चिखल ना होणार झालं. पाणी घालायचं काम चालू होतं आमच्याकडे. आणि आता मी ह्याच्या गिलक्या बघा होत्या ना त्या झाल्या पूर्ण केल्या. त्या सर्व बाकी होत्या त्या केल्या मी आता बघा पूर्ण सगळ्या. किती दिवस पडल्या होत्या आणि आज चांगल्या सुक्या सडसडीत झाल्यात. पण काय काय बघा खराब निघाल्या. खराब म्हणजे एकदम हे झालं ना. त्या चुलीला लावून टाकायचं का ते ओलसरवर बघा अशा काळ्या काळ्या आहेत ना. एवढं चुलीला लावायला होतील म्हणजे जवळजवळ 3-4 1 डझनच्या पुढ्यात. जास्त 15-16 आहेत. मग त्या कोळा देऊन टाकायला होतील. चांगलं वाटतं ना. एवढ्या मेहनतीने उगवलेलं ना गिलकी म्हणून म्हटलं आता फेकायच्या कशा. त्याच्यामुळे म्हटलं हे असं बनवलेलं कोळा तरी म्हटलं यूज करता येईल ना. घरामध्ये पण आपल्याला वापरायला. पण चांगलं आहे ना ते. खूप छान आहे. काय मग आता काय रानात जायचं राहिलं आपलं. रानात जायचं आता पण जाऊ. इथे हे काय इकडेच काढायचं. इथं जाऊन कुठून काढू. काळं व्हायला आला तर 6 वाजले. नको आता. काय दिवस मावळायला आला. सूर्य पण गेला खाली आता. इथे आता आपल्या इथे ते खुर्च्या बिरच्या असतात तिथे बसायला वगैरे मस्त संध्याकाळी. कुणालच्या बाबांनी ना मग सगळं तिकडचं जाळून टाकला. ते सकाळी बघा तुम्हाला दाखवलं ना आपली वेल आहे ना घेवड्याची. सगळं क्लीन झालं. फक्त थोडंसं आता राहिलंय ते आपण सकाळी तिकडे सरकवून टाकूया. ते मारून आहे ना थोडी ते मारून टाकायचं आणि सगळं होऊन जाईल. कुपणाचं राहिलं ना जाऊ दे. आता काही होईल 2-4 दिवसाचं काम आहे. कुपणाचं काम होईल हळूहळू करून टाकूया. आता 4-5 दिवसात आज करून टाकू. आता इकडे खाली गेलो ना की आता लाकडं भेटतील आपल्याला कुंपणासाठी. किती दिवस झाले ना आपण करतो हे सगळं. करायला तर पाहिजे तर कोण करायला येणार. माणसं बोलून केलं तर किती खर्च आला असता बघा. म्हणजे एका दिवसाची मजुरी 500 रुपये आहे इथे गावाला. आता हे 15 दिवस जरी तुम्ही पकडला तरी 15 दिवसाचे तुम्ही पैसे पकडा किती झाले 500 प्रमाणे. सर्व कापून झाडायला साफ बीप करायला सगळं घेतलं. 7-8 हजार रुपये गेले असते ना. मग तेवढे पैसे आपले सेव्हिंग झाले. आपल्याला सुद्धा 4-5 हजार रुपये पण 2-4 हजार रुपये पण वाचतात. तेवढे आपल्या घराला कामाला येतात ना. मग तेच ना. पण त्यामुळे आपलं काम आपणच केलं बरं. आणि चांगलं झालं सगळं व्यवस्थित झालं. आता आलं मैदान झाल्यासारखं झालं. फक्त आता जरा झाडून काढलं ना का अजून क्लीन होऊन जाईल. खराटा घेऊन सगळं व्यवस्थित करून टाकेन. थोडं थोडं रोज केलं ना का होऊन जाईल. मग आता बरं वाटतं ना. पण असं मोकळं मोकळं दिसतं ना त्याच्यामुळे चांगलं वाटतं. आता ना ते पहिला आता कुठेही जाऊन तू बसू शकते ना. आता भीती नाही. आता वावरू शकतो आपण बिंदास. आता अगोदर भीती वाटायची ना असं वावरायला जरा हे वाटायचं. बनवून कुणाला की नाही सर्दी झाली त्याला 2-3 दिवस झाले. तुम्हाला मागे म्हणाली होती बघा फॅन खाली झोपतो तो रात्रीचा फुल स्पीडमध्ये पंखा असतो आणि एवढ्या थंडीमध्ये पण फॅन बापरे. त्याच्यामुळे त्याला सर्दी झाली आणि ऐकत नाही हो मुलं. तुम्ही बघा सकाळी स्वेटर घालायला किती त्या मागे लागले ऐकत नाही.
मुलं मोठी झाली ना. स्वेटरला अजिबात नाही म्हणजे हा पहिला तरी लहानपणी तरी जबरदस्ती आपण घालायला हा दम दिला का ऐकायचं. आता मुलं मोठी झाली ना की ऐकायला मागत नाही, ते त्यांचंच खरं करतात. आणि मग सर्दी झाल्या की मग असं असतं. पण तो स्वतःची काळजी घेतो आता घ्यायला लागला ना, करतो ना. गरम पाणी करून पिणार, कफ वगैरे ना ते असं आंघोळीच्या म्हणजे काय खायच्या आधी सगळं काढणार, गरम पाणी वगैरे शेक घेणार घशाला वगैरे, पिताना पण गरम पाणी पिणार. म्हणजे औषध नको बोलतो, हे जे काय बोलूया आयुर्वेदिक उपाय असं ते सगळं करतो घरगुती वगैरे. तो आता करतोय. मध हळद असं दिलं ना का ते खाणार. पण ते म्हणजे औषध गोळ्या वगैरे तो नाही म्हणतो असं. तर ते एक बरं आहे म्हटलं, स्वतःची काळजी घेतो म्हणजे चांगली गोष्ट आहे. नाही तर त्याला सर्दीचा खूप त्रास लहानपणापासून कुणाला, त्याच्यामुळे जरा जपायला लागतं. पण मुलं आता ऐकत नाही स्वेटर घालायला, तर काय करणार. आजचं पण वातावरण थंड आहे, आता पण गारठा सुरू झालाय. सुरुवात झाली थंडाची. उद्यापासून थोडं होईल, थोडं पण हो जाम काहीतरी. पक्षी एकाच जागेवर उडतो असं वाटतं. आता बघा स्थिर होईल. समोर ना आभाळात मस्त असे रंग आले, तो सूर्य मावळला ना, इतके छान रंग आलेत ना. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.